हाय फ्रेंड्स, किचन 95 मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। चला तर आज बनवूया एकदम झणझणीत खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत। आता शहरात राहणाऱ्यांकडे चूल कुठे असते, पण मित्रांनो टेन्शन अजिबात घेऊ नका, कारण अशा काही खास टिप्स मी तुम्हाला देईल ज्यामुळे भरताला चुलीसारखीच टेस्ट येईल। हे भरीत फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं, पण टेस्टला एकदम चुलीवर केलेल्या भरतासारखंच लागतं। चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। भरीत बनवण्यासाठी इथे मी हे जांभळ्या रंगाचं भरताचं वांगं घेतलं आहे। 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं, एक मध्यम कांदा, 1.5 टोमॅटो आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर। भरीत बनवण्यासाठी ना दुसरी लहान हिरवी किंवा जांभळी वांगी नाही घ्यायची, असं हे मोठंच वांगं वापरायचं। आता सगळ्यात पहिले मी ह्याला तेल लावून घेते, त्याच्यामुळे ह्याचं जे साल आहे ते भाजल्यानंतर लगेचच निघून येईल। आता गॅस मध्यम आचेवर ठेवून आपण वांगं भाजून घेऊया। आता इथे शहरांमध्ये आपल्या कोणाकडे चूल नसते, त्यामुळे अशा प्रकारे आपण वांगं जर गॅसवर भाजून घेतलं तरी चुलीवरच्या भरतासारखीच टेस्ट येते। मी नेहमी अशा प्रकारचं भरीत बनवते आणि ते नेहमी खूप छानच लागतं। आता 2 ते 3 मिनिटांनी वांग्याची बाजू आपण पलटवून घेऊया आणि दुसरी बाजू पण चांगली भाजून घेऊया। ही प्रोसेस थोडी पटकन व्हावी म्हणून मी गॅसमध्येच थोडा मोठा पण करते। तुम्ही बघू शकता वांग्यांच्या सालीला वरून असे पोपडे येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे। आता 4 ते 5 मिनिटांनी वांगं पण छान भाजून झालं। आता गॅस बंद करून आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वांगं थंड होऊ देऊया। त्यानंतर इथे मी हे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याचे मी बारीक तुकडे करून घेतले। ह्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून मी हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेणार आहे। हे बघा, अशा प्रकारे लसूण खोबऱ्याची बारीक पेस्ट करून घ्यायची। खानदेशामध्ये हे लसूण खोबरं बऱ्याचशा भाज्यांमध्ये वापरलं जातं। आता एकीकडे वांगं पण थंड झाले, आता पटकन आपण ह्याचं साल काढून घेऊया। वांग्याला आपण तेल लावून घेतलं ना, त्यामुळे बघा साल किती पटकन निघतंय। आता वांग्याची साल काढून घेतल्यानंतर ह्या वांग्याचं देठ मी काढून घेते आणि वांगं हाताने किंवा चाकूच्या मदतीने असं कापून घ्यायचं, म्हणजे भरीत खाताना त्याच्या मोठ्या मोठ्या रेषा राहणार नाहीत, म्हणून आपण हे स्मॅश करून घेतोय। आता फोडणीसाठी मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घालते आहे, त्यामध्ये अर्धा टेबलस्पून मोहरी घालायची आहे। मोहरी थोडी तडतडायला लागली की ह्यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे आणि बारीक चिरलेलं लसूण घालून त्याची छान फोडणी तयार करून घेऊया। फोडणीचा मस्त वास यायला लागला आणि ती चांगली परतवून घेतल्यावर मी ह्यामध्ये कांदा घालते आहे। कांदा थोडासा लाल होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे। त्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून तो आपण 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घेऊया। टोमॅटो थोडे शिजत आल्यानंतर मगाशी आपण जी लसूण खोबऱ्याची पेस्ट केलेली ना, ती मी 2 टेबलस्पून घालते आणि हे लसूण खोबरं ह्या मसाल्यांमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी ह्यामध्ये अगदी थोडं हिंग, पाव टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि पाऊण टेबलस्पून खानदेशी काळा गरम मसाला घालून हे मसाले एकदा नीट परतवून घेऊया। मसाले मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये वांगं घालायचे आणि ते चांगलं परतवून घ्यायचे। वांगं परतवून झाल्यानंतर मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे चिमूटभर साखर आपण ह्यामध्ये घालणार आहोत। वांग्याला एक वेगळी चव असते ना, ती चव साखर घातल्यामुळे बॅलन्स होते आणि भरीत एकदम चविष्ट बनतं। त्यानंतर हे भरीत आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे। मध्ये मध्ये झाकण उघडून मी भरीत एकदा ढवळून घेते आहे। भरीत झाकून ठेवून त्याला एक चांगली वाफ येऊ दिली की ते छान शिजतं। आता मी वरून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालते आहे। खास करून वांग्याच्या भरतामध्ये भरपूर कोथिंबीर घातली की कोथिंबीरीचा पण खूप मस्त स्वाद भरताला येतो। बघा किती कमी साहित्यांमध्ये आणि किती कमी मसाले वापरून पण एकदम चविष्ट भरीत तयार झालं की नाही। अशा प्रकारे अस्सल खानदेशी पद्धतीचं झणझणीत वांग्याचं भरीत तयार झालंय।
खानदेशामध्ये असं वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीसोबत खाल्लं जातं आणि हे कॉम्बिनेशन खरंच खूप मस्त लागतं. खास करून हिवाळ्यामध्ये तर असे पदार्थ आवर्जून खायलाच हवे. म्हणून तुम्ही सुद्धा असं वांग्याचं भरीत नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.